निसर्ग चक्रीवादळ दापोली तालुक्यामध्ये दाखल होण्यापूर्वी मायकोकणची टीम हरणेमध्ये पोहोचली होती. हरणे आणि पाचपंढरी परिसरातील त्यांनी माहिती घेतली, तिथल्या ग्रामस्थांच्या अडचणी समजून घेतल्या, त्यांना प्रशासनाकडून काय हवं आहे याची सुद्धा माहिती घेतली. तौक्ते चक्रीवादळ हरणेमध्ये संध्याकाळपर्यंत पोहोचलेला नव्हता, त्यावेळेला तिथला समुद्र मात्र शांत होता. हळूहळू वारे वाहू लागले होते आणि त्यामुळे प्रशासनानं तातडीनं तिथल्या लोकांना स्थलांतरित केलं आहे. ज्या गावांना ज्या वाड्यांना सगळ्यात जास्त धोका आहे त्यांना तिथल्या जवळच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित केलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यासाठी सोयीसुविधासुद्धा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याबद्दल तिथल्या स्थानिक प्रशासनानं मायकोकणला माहिती दिली आहे. मौजे पाचपंढरी येथील जवळजवळ 121 घरातील कुटुंबांना आम्ही शिफ्टिंग केलेलं आहे. 121 कुटुंबातील जवळजवळ 625 एवढी लोकांना आम्ही जिल्हा परिषद मराठी शाळा पाचपंढरी व त्यांच्या नातेवाईकांच्या घरी शिफ्टिंग केलेलं आहे. हरणे आणि पाचपंढरी येथील स्थानिक मच्छीमार समाजानं प्रशासनाला सर्वतोपरी सहकार्य केलेलं आहे. लोकांना काही अडचणी होऊ नयेत यासाठी गावातील ग्रामस्थसुद्धा झटत आहेत. जिल्हा परिषदची मराठी शाळा आहे पाचपंढरीतली, या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना आम्ही नेऊन ठेवलेले आहेत. त्यांची सगळी तिथे राहण्याची लाईटची सगळी त्यांची पिण्याच्या पाण्याचीपासून व्यवस्था केलेली आहे. सॅनिटरीचं पण तशी व्यवस्था केलेली आहे आणि ग्रामस्थांनी तसं प्रशासनाला चांगलं सहकार्य देखील केलेलं आहे. ज्या गरोदर माता आहेत आणि ज्यांच्या डिलिव्हरीची तारखा ह्या संभाव्य ह्याच्यामध्येच आहेत त्यांचीसुद्धा त्यांना पत्र देऊन त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची व्यवस्था केलेली आहे. भविष्यात जर पाण्याचे उद्भव जे आहेत ते जर हे झाले किंवा नादुरुस्त झाले किंवा दूषित झाले तर त्याचे जे आवश्यक ते TCL पावडर आणि मेडिक्लोर हे ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध करून ठेवलेले आहे. अशा तऱ्हेने या चक्रीवादळासाठी जी काही संभाव्य तयारी करायची आहे त्याचं पूर्वनियोजन या स्तरावर करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षीच्या निसर्ग चक्रीवादळानं या भागातील मच्छीमारांचं प्रचंड नुकसान केलं होतं. अनेक बोटी वाहून गेल्या होत्या, त्यामुळे त्यांना आर्थिक फटका बसला होता. सरकारकडे वारंवार हरणेमध्ये जेटीची मागणी होत आहे पण ती काही पूर्ण होत नाही आहे. त्यांना बोटी कुठेतरी लांब दुसऱ्याच्या गावामध्ये आडोशाला ठेवाव्या लागतात, त्यामुळे त्यांच्या अडचणीत आणखीनच भर पडते आहे. यावर सरकारनं काहीतरी उपाययोजना करावी अशी त्यांची मागणी आहे. शासनाच्या आदेशानुसार सर्व मच्छीमार सगळ्या होड्या नौका आम्ही खारीत नांगरून ठेवलेले आहोत. कारण हा निसर्ग कधी काय येईल, कधी मच्छीमारांच्या म्हणजे जसं बोलतात कोप येतो तसा मागच्या गत कोप येऊ नये म्हणून आम्ही त्याची चांगल्या पद्धतीने दखल घेऊन आम्ही सगळे सुरक्षित ठिकाणी उभे आहोत. आत्तापर्यंत मच्छीमारांना या शासनाने जेटी मंजूर करून जवळजवळ 5-6 वर्ष झाली. आत्तापर्यंत जेटीचा काही हे झालेलं नाही, काम झालेलं नाही. आणि आत्ता प्रत्येक आपल्या हरणेबंदरातला मच्छीमार जेवढे लॉन्चे आहेत तेवढ्या लॉन्ची आपल्या दाभोळ खाडीमध्ये स्थलांतरित झाले आहेत, जयगडमध्ये झाले आहेत, त्याच्यानंतर दिघीमध्ये गेले आहेत. कारण इथे सुरक्षित बंदर नसल्यामुळे आपल्याला दुसऱ्या बंदराचा आश्रय घ्यायला लागतो. करणार आहोत शासनाला आमची विनंती आहे, या ठिकाणी होणारा वादळ असेल, नुकसान काय होणार असेल तर त्याला पार्श्वभूमी म्हणून शासनाने त्यांची यंत्रणा NDRF टीम असेल किंवा शासनाकडनं लागणाऱ्या या ठिकाणी सुविधा असतील तर शासनाने तत्काळ उद्भव याचा प्रकार घडेल जेव्हा याचा काही मोठा प्रकार घडेल त्यावेळेस शासनाने तत्काळ ही सुविधा राबवायला पाहिजे आणि आमच्या समाजासाठी आम्हाला ते तत्पर सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे ही आमची शासनाकडे मागणी आहे. आणि गेल्या निसर्ग चक्रीवादळापासून ह्याही वादळामध्ये जो तडाखा लोकांना मिळणार आहे आणि मिळू नये ही आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि आम्हाला चांगल्या प्रकारे दिलासा शासनाकडनं मिळावा ही आमची मागणी आहे.